बऱ्याच व्यक्तींना झोपेमध्ये दात खाण्याची किंवा दात आवळण्याची सवय असते. त्याच्या कुटुंबातली माणसं सांगतात की ती व्यक्ती दात आवळती आहे. हे दात आवळणं ही काही सवय नसून तो एक प्रकारचा व्याधी आहे, ज्याला ब्रक्सिझम असं म्हटलं जातं. या व्याधीमुळे दात ढिले होतात आणि घासलेही जातात. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर वात प्रकृतीची माणसं, वातपित्त प्रकृतीच्या माणसांना हा व्याधी जास्त होताना दिसतो. तसंच जर स्ट्रेस असेल, जास्त चिंतायुक्त आयुष्य असेल, त्याबरोबर शरीरात वात वाढला असेल, अपचनाच्या तक्रारी असतील तरी ब्रक्सिझम किंवा दात खाण्याची तक्रार होऊ शकते. यासाठी दररोज नाकामध्ये 2-2 थेंब कोमट अणुतेलाचे घाला. त्याबरोबर पोटातून घेण्यासाठी एक पातेलं घ्या, त्याच्यामध्ये 1 कप दुधाचा घाला, त्याच्यामध्ये 1 चमचा वेखंड पावडर घाला आणि 1 कप पाण्याचा घाला आणि ते उकळायला ठेवा. पाणी पूर्ण आटल्यानंतर फक्त दूध राहिल्यानंतर ते मिश्रण दररोज रात्री झोपायच्या आधी घ्या. थोड्याच दिवसात ब्रक्सिझम किंवा दात खाण्याची सवय ही पूर्ण निघून जाईल.